श्री शिवलीलामृत अध्याय 6 श्री गणेशाय नमः। जय जय मदानांतका मनमोहना मदमस्तर कानन दहना हे भवभयपाश निकृंतना भवानी रंजना भयहारका। हिमाद्रिजा माता गंगाधरा सिंधुरवदन जनका कर्पूरगौरा पद्मनाभमनरंजना त्रिपुरहरा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा सुहास्यवदना नंदीवहना अंधकमर्दना गजांतका दक्षक्रतुदलना दानवदमना दयानिधे अमित भक्त प्रियकरा ताटिकांतक पूज्य त्रितापहरा तुझे गुणवर्णावया दशशतवक्त्रा शक्ती नवेची सर्वदा नित्य शांत निर्विकल्प निरंजना आशा पाश रहित विरक्त पूर्णा निज भक्त पाश विमोचना जन्म मरणा मोचक जो जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजक त्यांसी पुरविसी विषय पदार्थ जे जे इच्छित सर्वही साकामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लाविसी मन तेची परम विरक्त होऊन पदनिर्वाण पावती। सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष येच विषयी कथा निर्दोष सूत सांगे शौनकादिका। आर्यवर्त देश पवित्र तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी। जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ तैसा गोविप्रपाळ कनृपाळ दुष्ट दुर्जन शत्रु खळ त्यांसी काळ दंडावया। प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ बळासी उपमिजे वायुसुत समरभूमी सभार्गव अजित विरोचनात्मज दाणाविषयी। शिव आणि श्रीधर यांच्या भक्ती सतत्पर त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी। बहुत नवस करिता पंचवदना एक कन्या झाली शुभानना सुलोचना नैषध अंगणा उपमे सतीच्या नपुरती। तारकारी जनक शत्रुप्रिया वृत्रारी शत्रुजनक जाया उपमान देता द्विजराज भार्या बहुत वाटती हळुवट। ते अपर प्रतिमा भार्गवीची उपमा साजे हैमवतीची की द्रुहिण जाया पुत्री मित्राची उपमा साची द्यावी तिथे। कलंकरहित रोहिणी धव तैसा मुख शशी अभिनव त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व ओतिली वाटे कमलोद्भवे। तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातक वर्णिती अभिनव चित्रवर्मा रायासी अपूर्व सुख वाटले बहुतची। एक द्विज बोले सत्यवाणी ही होईल पृथ्वीची स्वामिनी 10 सहस्त्र वर्षे कामिनी राज्य करील अवणीचे। ऐकता तोषला राव बहुत द्विजांस धनवस्त्रे अलंकार देत ज्याने जे मागितले ते पुरवित नाही नेती न म्हणेची। तिचे नाम सीमंतिनी सीमा रूपाची झाली तेथुनी लावण्य गंगा चातुर्य खाणी शारदे ऐसी जाणीजे। राव संतोषे कोंदला बहुत तो अमृतांत विषबिंदू पडत तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला। 14वे वर्षी सीमंतिनीसी वैधव्य येईल निश्चयसी ऐसे ऐकता राव मानसी उद्विग्न बहुत जाहला।
वाटे वज्र पडिले अंगावरी, की सौदामिनी कोसळली शिरी, किंवा काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करून, होईल सौभाग्यवर्धन, सत्य सत्य त्रिवाचा. विप्रसदना गेले सवेग, रायासी लागला चिंतारोग, तवंती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रवीण, चातुर्य खाणीचे दिव्यरत्न, तिचे ऐकता सुस्वर गायन, धरती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहून, कस्तुरी मृग घेती रान, पीतयास आवडे प्राणाहून, पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरिवदन न दाखवित, गमन देखोनी लपत, मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करिपती, कुरळकेश देखोनी भ्रमर पंक्ती, रुंजी घालिती सुवासा. कमळ मृगमीन खंजन, लज्जित देखोनी जीचे नयन, वेणीची आकृती पाहून, भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुनी त्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक, बिंब फळे अति सुरेख, लज्जित अधर देखता. पक्व दांडी पपीच सुरंग बहुत, त्यांस लाजविती जिचे दंत, कूच देखोनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णुकिती. तणुचा सुवास अत्यंत, जाय 10 योजन पर्यंत, सूर्यप्रभे समकांती भासत, शशी सम मनोरमा. झाली असता उपवर, तिच्या पद्मिनी सख्या सुंदर, किन्नर कन्या मनोहर, गायन करीती तिजपाशी. त्यांच्या मुखे करोणी, वार्ता ऐके सीमंतिनी, 14 वर्षी आपणा लागुनी, वैधव्य कथिले ऋषीने. परमसंताप पावली ते समयी, याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी, तिचे पाय धरुणी लवलाही, उसे सद्गद होवोनिया. सौभाग्यवर्धन व्रत, माये कोणते सांग त्वरित, कोणते पुजू दैवत, कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14वे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झालिया पूजावा त्रिपुरारी, षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत, पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उबगन धरी मनांत, बोलन ठेवी व्रताते. त्यावरी नैषधराज नळजान, त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगत सुजान, केवळ मदन दुसरा. चतुःषष्टी कळायुक्त, जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रांगद तैसाची. कुंभिणी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजिलावर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत, सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत, दंपत्ये पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन, जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक न्यून प्रसंग,
न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पापसंहार, शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षता माला परिकर, सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळता बहुवस, तेने अंग होय सुवास. दीप चालविता वंश, वर्धमान होय पै. आणि कही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्ये भाग्यपूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत, प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी, ओम हवने होय कोशवृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी, सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान, श्रवणे आदिव्याधिहरण. नृत्य करिता जन्म मरण, धर्जटी दूर करीतसे. तंतवितंत घनसुस्वर, शिवप्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र. तेने कंठसुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्व ठाई जय लाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीस सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत, शिव पूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र, चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी यानोनिया सादर, सीमंतिनी दिधली. 4 दिवस पर्यंत, सोहळा झाला तो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रा ऐसा. सहस्र अर्बुदे धन जाना, राये दिधली वरदक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना, गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्नखचितयाने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा, आनंद दिधले जमाता. 4 दिवस पर्यंत, 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिधली अपरिमित, नेता द्विज कंटाळती. आश्रमाधन नेता ब्राह्मण, वाटे सटाकिती न नेववे म्हणून. याचकामुखी हेची वचन, पुरे किती न्यावे. रायाचा औंदार्य कृशाण, दारिद्र्य रान टाकी जाळून. दुराशा दुष्कंटकवन, दग्ध झाले मुळीहुनी. घनमेघ वर्षता अपार, दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र. याचक तृप्ती तृणांकर, टवटवीत विरूढले. असो नैषधपुरींचे जन, पाहती सीमंतिनीचे वदन. इंदू कळा षोडश चिरून, द्विजोतिले 32. कलंक काढुनी निःशेष, द्विजसंधी भरल्या राजस. मुखीचे निघता श्वासोच्छ्वास, सुगंध राज तोची वाटे. जलजमुखी जलजकंठ, जलजमाला तेजवरिष्ठ. जलजनिंबपत्रे करुणी एकवट, ओवाळून टाकिती शशीमुखा. असो 6 झालिया पूर्ण, नैषद देशा गेला इंद्रसेन. सकल वराढी अनुदिन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपावळी लक्षुन, जामात राहविला माने करून. कित्येक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधूवरा, समयोचित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद, सवे घेऊनी सेवक वृंद. धुरंधर सेना अगाध, जात मृगये लागुनी.
वनी खेळता श्रमला फार, घर्म आला तप्त शरीर. जानोनी नौका सुंदर, यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन, बैसला चित्रांगद गुणनिधान. आवले अवलोकिती चहूकडून, कौतुके भाषण करिताती. कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक. त्या उदकाचा अंत सम्यक, कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोशे बोलत, नौका बुडाली म्हणोनिया. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा. तिरीसेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठी राखे वीर, आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडीत, चित्रवर्म्यासी जाणविती मात. राव वक्षस्थळ बडवित, चरणी धावत यमुना तिरी. शिबिके माझी बैसोनी, माते समवेत सीमंतिनी. धावित आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली अवनीवरी, पिता सावरी तियेसी. माता धावोनी उठा उठी, कन्येच्या गळा घातली मिठी. शोक करी तेणे सृष्टी, आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकोनी, डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्मलता पर्वत. त्यांसही शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी, निश्चेष्टित पडली सीमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लागे पार. स्नुषे ते देखोनी श्वशुर, शोकाग्नीने कवळिला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी. मने गहन पूर्वकर्म की, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परमस्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही. मज अनाथाची काठी पाही, कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद टोळस, कोणे चोरुनी नेला गे. मने म्यापूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्रीस अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार. की रमाधव उमाधव, यांत केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव, कथारंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निःशेष, की संत महंता लाविला दोष. की परधनाचा अभिलाष, केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणवून, ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. की दाता देता दान, केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवुनी. की कुरंगी पाडसा बिघडविले, की परिव्राजकापती निंदिले. तरी ऐसे निधान गेले, त्याच दोषास्तव वाटे.
असो प्रधान वर्गी सावरुनी, सहपरिवारे चित्रवर्मासी मंतिनी, स्वनगरासी नेवोनी, निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती, शोके संतप्त नगरा जाती, तवंगदायात येऊनी पापमती, राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती, देशांतरा पळुनी जाती, तेथुनीही शत्रू धरुणी आणिती, बंदी घालिती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत, न सोडी अत्यादरे करीत, 11 दंपत्य पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोग वर्सून जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला, नागभुवनींची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी, शंखिनी अतिचतुर भामिनी, सुवास अंगी ज्यांचिया. ज्यांच्या पदनखी निरंतर, गुंजारव करीती भ्रमर, ज्यांचा देखता वदन चंद्र, तपस्वी चकोर वेधले. नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे, स्वर्ग सुखाहुनी आवडे, पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रांगद, साष्टांग नमित सद्गद, होवोनी स्तुती करीतसे. निर्भयते ते राजसूत, तक्षक वर्तमान पूसत, जे जे वर्तले समस्त, केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता, यावरी शिवमहिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जने, निर्मिली इच्छा मात्रे जेने, अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जान, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून, प्रकृती पुरुषांत होती लीन, पंचभूते तत्वांसहित. मग दोघे एक प्रीती, आदिपुरुषा माझी सामावती, तो सदा शिव निश्चिती, आम्ही भजतो तयाते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करुण, विष्णू जेने निर्मिला. रजांशे केले विरंचीस, तमांशे रुद्र तामस, तो शिवपुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वसन, भस्मलोष्ट अष्ट धातू व्यापुण, उरला तो शिव भजतो आम्ही. 18 वनस्पती सर्व विजे, आकारा आली सहजे, व्यापिले जेने कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्यजान, रोहिणीवर ज्याचे मन, रमारमन ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रुहीण जयाची. अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्वही जो. एवं चितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र, 11 रुद्र 12 मित्र, उभे त्या पुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुणापार, मी काय वर्णू मानव पामर, त्याच्या दासांचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुणी सतेज, परम संतोषला दंद शुकराज, क्षेमालिंगण देऊणी कद्रुतनुज, नाना कौतुके दाखवितया. म्हणे देवांस जे दुर्लभ वस्त, ते येथे आहे समस्त,
तू मज आवडसी बहुत, राहवे स्वस्थ मजपाशी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणास तेजा. जननी जनकांसी वेध माझा, एवढाच मी पोटी दयांच्या. 14 वर्षाची सीमंतिनी, गुणनिधान लावण्य खाणी. प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले. माता पितयांचे चरण, खंती वाटते कधी पाहीन. माझी माता मजविन कष्टी जान, नेत्री प्राण उरलासे. तरी मज घालवी नेऊन, मनोनी धरिले नागेंद्राचे चरण. तक्षक होऊन प्रसन्न, देत अपार वस्तू ते. म्हणे 12 सहस्र नागांचे बळ, दिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तत्काळ, चित्रांगद वीर तो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून, चिंतामणी सवे दिधला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य ते जागळी. पर्वताकार मोठ बांधिली, शिरी दिधली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक तिथला फणीवर. मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी सीमंतिनी नानासी सत्वर. कालिंदी तिरा पातली, एकाकडे एक पाहती. आश्चर्य वाटे ओळखन देती, दिव्यरत्न मंडित नृपती. चित्रांगद दिसतसे. फणिमस्तकींची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवंतस. गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. पाचा जडल्या कटिमेखलेवरी, तेने हिरवी झाली धरित्री. मृगपशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणोनिया. मुक्ता फळे देखोनी ते जाळ, धावतची येती मराळ. देखोनी आ रक्तरत्नांचे ढाळ, कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. 10 दिशा व्यापल्या सुबुद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, ब्रह्मचक्री पडली विचारमणी. चित्रांगदही तटस्थ होऊनी, क्षणक्षणा न्याहाळीत. कंठभूषणे रहित मंगलसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वक्त्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी. कुचकमंडलू यांसी, उपमा नाही द्यावया. तप्त चामी करवर्ण डोळस, चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग तिये पासी येऊन, उसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून, सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसुवे नयन, भरुनिया चालिले. अश्रुधारा स्रवती खालत्या, लाविल्या पयोधर लिंगा सगळत्या. दंतजियेचे बोलता, नक्षत्रा ऐसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्षे झाली हिचा भ्रतार, बुडाला येथे यमुना जळी. हिची सासू श्वसुर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदिखानी. हे शुभांगी लावण्य खाणी, ऐसी गती इयेची. कंठी दाटला सद्गतीत, चित्रांगद खाली पाहत. आरक्त रेखांकित नेत्र,
वस्त्रे पुसित वेळोवेळा. सीमंतिनी सख्यांस सांगे खूण, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून, झाले खूण नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंतिलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमन आमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग सीमंतिनी सहाती धरुण. कानी सांगे अमृत वचन, प्रतार तुझा जिवंत असे. आजी 3 दिवसा भेटविन, लटिके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आण, असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य संगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्ट कोणा लागुनी, दिवसत्रय प्रकटवू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे, येरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होय, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, न कळे लीला अगम्य तुझी. हा परमपुरुष जरी असता, तरी मज का हाती धरिता. स्नेह उपजला माझिया चित्ता, परम आप्त वाटतसे. काय प्राशुनी आला अमृत, की काळे गिळोनी उगळिला सत्य. हे मदनांतक षडास्यतात, तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य, तरी अकरा लक्ष पूजीन दंपत्य. तुक्याच वाती यथार्थ, बिल्वदळे अर्पीन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वसुर, त्यांसी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून, शुभ समाचार त्यांस सांगेन. येरी करुण हास्यवदन, निज सदना प्रती गेली. सख्या बोलती आन वाहून, तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण, जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून, त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळी, सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली, कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वापरूवरी त्वरित, आरूढला सीमंतिनी कांत. निजनगरा बाहेर उपवनांत, जाऊन या उतरला. नागे मनुष्य वेश धरून, शत्रूस सांगे वर्तमान. 12 सहस्र नागांचे बळ घेऊन, चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य, तवंग समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ, सिंहासनी स्थापावे की. मग नाग जाऊन, माता पितयांसी सांगे वर्तमान. त्यांसी आनंद झाला पूर्ण, त्रिभुवनांत न समाये. तो शत्रू होवोनी शरणागत, उभयतांसी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडोनी समस्त, म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व तळभार सिद्ध करून, भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण, भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन, सप्रेम धावे चित्रांगत सुजान. धरुणी पितयाचे चरण, क्षेमालिंगणी मिसळला. मग लावण्यवती धावत, चित्रांगदाच्या गळा मिठी घालित. जैसा कौसल्येसी रघुनाथ, 14 वर्षानंतरे. हारपले रत्न सांपडले, की जन्मांधासी नेत्र आले. की प्राण जाता पडले, मुखा माझी अमृत. करभार घेऊनी अमुप,
धावती देशोदेशींचे भूप, पौरजनांचे भार समीप, येऊनिया भेटती. हनुमंते आणिला गिरिद्रोण, जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेच पूर्ण पै झाले. माता पितयां समवेत, चित्रांगद चालिला मिरवत. नैषधपूर समस्त, शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार, धावता ती सेवक भार. महाद्वारी येता साचार, मात फुटली चहूकडे. हेर जाऊनी रायास वंदित, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजिला धावत, नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गतीत, रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यांसी आलंगित, धनवस्त्र देत सीमेहुनी. अपार भरुणी रथ, शर्करा नगरांत वाटित. मंगळतुरे अद्भुत, वाजू लागली एकसरे. धावले अपार भूसुर, राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धान न्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ, म्हणोनी राव उडत नाचत. उपायने घेऊनी धावत, प्रजाजन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून, दिव्य अलंकार लेववून. जय जयकार करून, मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजना, हरिद्रा सुमनहार चंदना. सौभाग्य लेवविती जाण, त्रयोदश गुणी विडे देती. एक शृंगार सावरिती, एक पीक पात्र पुढे करीती. नगरींच्या नारी धावती, सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गतीत, सीमंतिनीसी हृदयी धरित. माये तुझा सौभाग्य सिंधू वर्धत, असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटोन, उडती विरुढला भेदीत गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिली तंपत्ये. जितवण करावायस जामात, बोलावून धाडिले त्वरेने. माता पितयां समवेत, चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा नृपती त्वरित, सामोरा येत तयांसी. जामाताच्या कंठी, धावोनी श्वशुरे घालिती मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव. नगरा माझी आणिली मिरवत, पुनः विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगद नृपणाथ, बोलावित सीमंतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत, सीमंतिनी लागी लेववित. नवरत्न प्रभा फाकली अमित, पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राज निघुती, आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती, श्वशुरा लागी तिधल्या. सासू श्वशुरांच्या चरणी, मस्तक ठेवी सीमंतिनी. माये तुझा सौभाग्योदधी उचंबळोनी, भरला असो बहुकाळ. पुत्र सीमंतिनी सहित, इंद्रसेन नैषधपुरा जात. अवनीचे राजे मिळोनी समस्त छत्र, देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पुण, तपासी गेला इंद्रसेन. तेथे करुणिया शिवार्चन, शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान, सीमंतिनीसी झाले जान. 10 सहस्र वर्षे निर्विघ्न, राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज, परमपुण्य श्लोक तेजः पुंज. तैसाच चित्रांगद भूभुज, न्याय नीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत,
सिमंतिनी चढते करीत, तिची ख्याती अद्भुत, सूत सांगे शौनकादिका. सिमंतिनी आख्यान सुरस, ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियांस. अंतरला भ्रतार बहुत दिवस, तो भेटेल परतोनी. विगत धवा ऐकती, त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती, सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान, अंतरला पुत्र भेटेल मागुतेन. आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण, होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय, गतधन प्राप्त शत्रु पराजय. श्रवणे पठने सर्व कार्य, भावे सिद्धी येनेची. सिमंतिनी आख्यान प्रयागपूर्ण, भक्ती माघ मासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळोन, शिवपद प्राप्त शेवटी. सिमंतिनी आख्यान सुधारस, प्राशन करिती सज्जन त्रिदश. निंदक असुर तामस, अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदयारविंद मिलिंद, श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद, न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, षष्ठाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवर्पणमस्तु. शुभं भवतु.